यानंतर जाऊयात सांगलीच्या यानंतर जाऊयात नाशिकच्या रिंगणामध्ये. शिंदे गटाचे नेते अजय बोरस्तेंनी स्वामी शांतिगिरी महाराजांची भेट घेतली आहे. बोरस्ते शांतिगिरी महाराजांच्या भेटीने चर्चांना उधाण आलंय. मागील काळामध्ये स्वामी शांतिगिरी महाराज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतली होती, मात्र शिंदेंकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे शांतिगिरी महाराजांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. दरम्यान नाशिकच्या रिंगणामध्ये अजूनही दोन महंत उतरणार आहेत, बघूया त्याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट. नाशिकच्या रिंगणात साधू महंतांचा मेळा. स्वामी महंतांनी लोकसभेसाठी कसली कंबर. धार्मिक गुरूंच्या एंट्रीने नाशिकच्या राजकारणात रंगत. नाशिकच्या जागेसाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असताना साधू महंतांच्या एंट्रीमुळे रंगत वाढली आहे. शिंदे गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या शांतिगिरी महाराज यांनी पहिला उमेदवारी अर्ज दाखल केला. मुख्यमंत्री शिंदेंनी दाद न दिल्यामुळे शांतिगिरी महाराजांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. दरम्यान शिंदे गटाचे नेते अजय बोरस्ते यांनी शांतिगिरी महाराजांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. जय बाबाजी परिवार हा अत्यंत मोठा परिवार आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि सुदैवानं हा सर्व मतदार हा महायुतीचा मतदार आहे आणि त्यामुळे माननीय बाबांना मी हीच विनंती केली की शेवटी आपण आपला उद्देश जे एक असेल आणि आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना जर पंतप्रधान करायचं असेल तर आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. तुम्ही इच्छुक असणं याबद्दल दुमत नाही, परंतु शेवटी आपण गुरु आहात आणि गुरूंनी आशीर्वाद देणं हे आवश्यक आहे. दुसरीकडे महंत अनिकेत शास्त्री देखील लोकसभेच्या रिंगणात आहेत. अनिकेत शास्त्रींनी थेट भाजपकडून निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलंय, मात्र अनिकेत शास्त्रींचा दावा भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी फेटाळला. फॉर्म घ्या आणि तो अर्ज पूर्ण भरा, कायदेशीर बाबी पूर्ण करा, त्याच्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन आलेल, कालच ते पोलीस व्हेरिफिकेशन माझ्या हाती आलेलं आहे. कोणत्याही प्रकारची केस नाही, काही नाही, ते सर्व नील झालेलं आहे. आयटी रिटर्न्स असतील असं सर्व पूर्ण करायला सांगितलेलं आहे आणि आज किंवा उद्यामध्ये कोणत्याही क्षणी उमेदवार घोषित होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये प्रथम नाव हे माझं आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे. आता ते कुणाचंही नाव घेऊ शकतात, ते काय बोलतात याच्यावर मी काय बोलणार. देवेंद्र फडणवीस साहेब, गिरीश महाजन जर काय बोलले असतील तर त्यांनी त्याला होकार नकार दिला तर बोलू शकतो. आता कोणी सांगू शकतं मला पंतप्रधानांनी फॉर्म घ्यायला सांगितलंय, मला सोनियांनी घ्यायला सांगितलंय. धार्मिक नगरी असलेल्या नाशिकचा खासदारही आध्यात्मिक आणि धार्मिक परंपरेचा असावा यासाठी स्वामी महंत आग्रही आहे. शांतिगिरी महाराज हे जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी आहेत. 2004 इलाहाबादमधील कुंभमेळ्यात महामंडलेश्वर पदवी मिळाली आहे. 2009 संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढली होती. या निवडणुकीत 1,42,000 मतं मिळवून तिसऱ्या क्रमांकावर होते. शांतिगिरी महाराजांचं व्यसनमुक्ती, शेती आणि शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान. राज्यातील 13 ते 14 जिल्ह्यांमध्ये जय बाबाजी भक्त परिवार सक्रिय आहे. तर अनिकेत शास्त्री अखिल भारतीय संत समिती धर्म समाजाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत, तसंच महर्षी पंचायतन सिद्धपीठमचे पीठाधीश्वरही आहेत. गौशाला, संतनिवास, यज्ञशाला, वेदविद्यालय, गरीब रुग्णांसाठी आयुर्वेदिक दवाखाना अशा सामाजिक कार्यांमध्ये त्यांचा सहभाग आहे. देश विदेशात वेदांत आणि धर्मशास्त्रीय मार्गदर्शन, मानवता मूल्यांचा प्रचार कार्य अनिकेत शास्त्री करत असतात. महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांनी देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ते पंचायती आखाडा श्री निरंजनीचे महंत आहेत. सिद्धेश्वरानंद हे संन्यासी असून उच्च शिक्षित आहे. कुपोषण मुक्तीसाठी वेळोवेळी आदिवासी पाड्यांवर जाऊन मदत करतात. गावागावात जाऊन ग्रामस्वच्छता अभियान करणं आणि स्वतः गोदावरी नदीमध्ये उतरून गोदावरी स्वच्छता अभियान राबवणं अशा कार्यात त्यांचा सहभाग असतो. अयोध्येप्रमाणेच नाशिकमध्येही रामराज्य आणण्यासाठी साधू महंतांना खासदारकीचे वेध लागले. महायुतीचा तिढा सुटण्याआधीच साधू महंतांनी निवडणुकीची तयारी पूर्ण केली आहे. त्यामुळे आता साधू महंतांच्या मेळाव्यात राजकीय उमेदवारांना मतदारांचा आशीर्वाद मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही न्यूज, नाशिक.